करण्याची इच्छा असेल ना तर सगळ्या गोष्टी होतात. म्हणजे एक चमत्कार झाला ना अशी ही गोष्ट झालेली आहे. धुकं बघा किती पडलंय ना आज. कॅमेराचा पण जास्त आणत नाही त्यांना ह्या सगळ्या गोष्टी आहेत तर खरं. हा आंबट ढाण आहेत. लक्ष ह्या दोघांकडे लक्ष नाही मागणं येतील आमच्या. चला धुकं बघा किती आहे. बापरे आता जास्त आलं धुकं. धुकं बघा किती आलं इकडे. ह्या साईडला या. इकडे गाडीच्या इथे या. नाही नाही इकडे या ना गाडीच्या इथं. आईला पाठव इथे. आणि बघा ह्या साईडने बघा. मग हे रोज असतं ते. रोजचं आहे ते. चला सकाळी सकाळी आम्ही चाललोय पाणी घ्यायला. हे बघा हंडा कशी घेतलेत. शेरवर लक्ष ठेवा आता येईल म्हणते माग. तो भक्तच आहे. येईल तो माग. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. 6:30 वाजले तर सकाळचे. हंडे घेऊन आम्ही कुठे चाललो तुम्हाला प्रश्न पडला असेल तर एक चांगली बातमी तुमच्याशी शेअर करते. आमच्या इथे पाण्याचा प्रॉब्लेम आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. म्हणजे आपले जे जुने सबस्क्रायबर असतील ना त्यांना सर्वांना माहिती आहे. तर इथे मला वाटतं 8-15 दिवस झाले या गोष्टीला. पाण्याचं जे कनेक्शन होतं ना आमचं खाली ते आता वरती घेतलं आहे. म्हणजे डोंगरावरती आमचं गाव आहे आणि खालच्या साईडला आमचं नळ आहे पिण्याच्या पाण्याचं ग्रामपंचायतीचं. त्याचं नवीन बोरवेल पाडून कनेक्शन वरती आणले पाण्याचं. म्हणजे सध्या काम कसं चालू आहे. अजून काही काम पूर्ण नाही झालं आहे. आला मागे नाही ना. तर घरोघरी नळ योजना देण्याचा विचार आहे. आता बघूया अजून काही नक्की नाही झालेलं आहे. पण पाण्याचा त्रास थोडासा कमी झाला आहे. सर्व बायकांना आराम मिळाला आहे. म्हणजे खुश आहेत सर्व बायकांना हो की नाही. भरपूर पाण्याचा त्रास आहे आमच्याकडे पिण्याच्या पाण्याचा. त्याच्यामुळे चांगली गोष्ट झालेली आहे. आता बघते मी पण आज पहिल्यांदाच चालले घ्यायला. म्हटलं जाऊया बघूया कसं काय आहे ते आणि तुमच्याशी पण शेअर करते. म्हणजे घरोघरी नळ योजना आणण्याचा विचार आहे. तसं आता मीटिंग वगैरे होतील सभेमध्ये ग्रामसभा बघा असते तेव्हा. तर एक 4-5 दिवसामध्ये माहिती पडेल काय होतंय ते. झालं तर चांगली गोष्ट आहे. आपल्याला थोडंसं लांब पडतंय ना. आम्हाला थोडंसं लांब पडणार आहे. म्हटलं आणून तर बघूया. भरपूर पाण्याला फोर्स आहे. फोर्स आहे मग येईल. केलं पाहिजे तेच. करण्याची इच्छा असेल ना तर सगळ्या गोष्टी होतात. एक लेटर द्यायचा ग्रामपंचायतीला. आता हे जे झालंय ना काम नळाचं कित्येक वर्ष झालं भरपूर त्रास आहे पाण्याचा आमच्या इथे. म्हणजे एक चमत्कार झाला ना अशी ही गोष्ट झालेली आहे. चमत्कारापेक्षा वेगळी नाही आहे. सरपंच जे निवडून आलेत ना नवीन त्यांनी हे सर्व केलेलं आहे. निवडून आलेले सरपंच त्यांचं नाव आता मला माहीत नाही आहे. कुणाच्या बाबांना मी विचारीन आणि पुढे जे काही होईल ना ते तुमच्याशी शेअर करीन. खूप चांगलं काम केलेलं आहे सरपंचांनी. आता रस्त्याचा पण प्रॉब्लेम आहे आमच्याकडे. ते पण जर का त्यांनी लक्ष घातलं तर खूप चांगली गोष्ट आहे. ते बघा सुरुवात झाली. पाणी भरतात लोक. आपल्याला जरा लांब पडेल ना. जरा काय खूप लांब आहे. जरा लांब जरा लांब. हा हे बरं आहे. आता घरोघरी पण नळ घेणार. चला त्या साईडला चला. तिकडे जायचं म्हणजे मला प्युअर. काय म्हणताय काकू. पाणी आला. हा पाणी आला पाणी. आता रोज सकाळी येणार 6:30ला. रोज काय एक दिवस आड करून. मग बरं आहे पण. हां तेच नाही. आधी आपण एवढं तर नेऊया नंतर बघू बाकीचं. पाणी वायाला जातं ना पण काम ना अजून अर्धवट बाकी आहे ना. बघा किती फोर्स आहे पाण्याला. लावा इथे हंडा. बापरे.
धुकं बघा किती पडलंय ना आज. बापरे, हे बघा कसं. मग असे काय नव्हतं, धुकं कमी होतं, आता वाढलं परत. चला बाबा पटकन आता पाणी भरून घेतो. नाश्ता बनवून झाला आणि आता जेवणाची बघा तयारी. आज जेवणामध्ये हे बघा ही चवळी आणि वांगी बटाटे त्याची भाजी करणार आहे. सर्व तयार करून ठेवले, फोडणी घालून घेते पटकन. हे बघा हे साबुदाण्याचं काल बनवलं ना, मागच्या व्हिडिओत बघा तुम्हाला दाखवलं आहे. हे जरा आज आहे ना सुकत घालते, मग हे आपलं एकदम तयार, म्हणजे असं तयार झालेलंच आहे. पण आजचा एक दिवस जरा ऊन दाखवते. तुम्ही करून बघा रेसिपी. जर का तुम्ही नसेल बघितली तर मागचा व्हिडिओ बघा, तुम्हाला माहिती पडेल. काय पडलंय ते बघा, तांदूळ धुत आहेत आणि हे कपडे धुत आहेत आणि मी जेवण करते. असं सगळं चाललंय काम. पत्रा उरला म्हणून बरं झालं, नाही तर वांदे झाले सुकवायचे. झोपलेत मी की नाही. आता माझी एडिटिंग करत होती. हे बघा इयरफोन. सर्वजण झोपलेत आमच्याकडे आणि आता वाजलेत दुपारचे 12. सकाळी लवकर काम आटपलं ना, अजून जेवायला वेळ आहे. कुणाल आता जेवेल 12:30च्या दरम्यान, कारण त्याचा क्लास आहे आज. 3 दिवस कुणालची सुट्टी होती. सर्व घरातलं काम आटपलं आहे, आता फक्त जेवायचं आहे आणि दुपारचं थोडंसं किचन आवरायचं, बस इतकंच. तर बसून बसून थोडीशी ना एडिटिंग करून घेतली मी. हल्ली थोडंसं जरा एडिटिंगला वेळ ना जरा कमी पडतो आहे, त्याच्यामुळे रात्री थोडा वेळ करते आणि मग असं मध्ये वेळ मिळेल ना तेव्हा मग थोडा वेळ करते. तर मागच्या व्हिडिओमध्ये ना आपल्या बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई ओळख करून द्या म्हणून आलेल्या पाहुण्यांची. म्हणजे मी कशी बोलायला बघते पण ते जरा लाजतात कॅमेरासमोर, त्याच्यामुळे जास्त मग मी कॅमेरापुढे त्यांच्याशी ते कॅप्चर करत नाही. म्हणजे असं बोलायला गेलं त्यांना अजून म्हणजे नवीन आहे ना सर्व, त्याच्यामुळे असं घाबरल्यासारखं होतं त्यांना. त्याच्यामुळे जितकं शक्य होईल तितकं मी कॅमेरासमोर जास्त आणत नाही त्यांना. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे जरी कॅमेरा चालू असेल ना तरी पण बोलायला गेलं की त्यांना जरा बाचकायला होतं, दचकायला होतं असं. जावा घरी जा. आणि कुणाल बाहेर खेळा तुम्ही लोक. बाबाला पाठवून दे लवकर. काय ते काय कुठला दरवाजा? आपल्या बाथरूम. हां मी सांगितलं. ए जा घरी जा कुणाल, घरी जा पटकन, बाबाला यायचं आहे. चला म्हटलं टाकून दे ना, सांगितलं. आम्ही चाललोय आमच्या जुन्या घरात, लाकडं आणायला जातोय. कैरी आहे घ्या. अरे पडला, कैरी आहे बोलते तो पण पडला. हे एवढा भाग चढायचा ना दम लागतो जाम. चढ नाही ना. आलं बघा आपलं जुनं घर आलं. हा इथे बघा, इथे काजूच्या झाड आहेत. इथे ह्या साईडला काय पण आहे आणि पाठी पण आहे ना. नाही इथे आपली झाड आहेत 4-5. हे इथे जरा खाली जायचं, खालीच आहे. ते धरणाची जागा गेली ना तिथे आहेत, कोपऱ्यावरतीच आहे. घसरायला होतं. आम्ही 2-3 वेळा आणली होती बिया काढून. करवंद ना धरलं इथे. हे बघा जाळी आहे पण धरले नाही. कच्ची पण नाही दिसत आहेत. तेच बोलली दिसतच नाहीत. आता काढली असते थोडी तरी. करवंद आहे काय नाही अजिबात. कुठे आहेत? काढा काढा. मीठ आणणार पाहिजे संगतीचे. हे बघा खालच्या साईडला ना मीठ पाहिजे यांना. पिशवी नाही आणले. अशी हातात घ्या, खाऊ घ्या. हाताला चिकट लागेल. हे काय चिक लागेल सगळा. आहेत तर खरं. हा आंबट ढाण आहेत. आंबट चटणीला चांगली ती. घ्या काढून संध्याकाळी चटणी.
पान हवा होता मोठा. एक बरी काहीतरी घ्या मोठा दिसतील तेवढी काढता येते. मग पान आमच्या हे बनवा. हे घ्या ह्याच्यात घ्या. त्याचं हे बनवा गोळ काठी लावून काहीतरी. पाईप सांभाळा पाईप. हां करते. ही बघा ही गेल्या वर्षी ना आपण काढून ठेवलेली लाकडं इथे ही आणि ही बघा ही इथे एवढं तीच आता घेऊन जाऊया. रान कसं सुकलं ना हवं इकडे. चला काढूया जरा. पत्र डायरेक्ट तिकडे जाऊ त्या आपण होते तिकडे बाळाजी तिकडे जाऊ. जा टाटा. लाकडं बघा सगळी गाडीत टाकलेत. कुणालच्या बाबांना म्हणाल तुम्ही जा मी येते चालत. 5 मिनिटाचा रस्ता आहे ना तेवढाच व्यायाम. बराच वेळ गेला पण पोरांचा आवाज येतो बघा. पोरं खेळतात आता की नाही. मुंबईकर यायला सुरुवात झाली. कोणा शोधताय? साहिल वरती आला होता आपल्या जुन्या घरात. अंकलेश नाही कुठे दिसला. भावेश पण तिथंच आहे वरतीच आहे. कोणावरती डाव आहे? तुझ्यावर डाव आहे बाय. तुझ्यावरती वरती जा वरती. बाकीची पोरं कुठं आहेत? त्यांचा लपाछपीचा डाव चालू आहे. आलं बघा आपलं घर. आता लाकडं कशी थोडी थोडी आपले जे चिरे आहेत ना तिथेच रचून ठेवायची. आता मुंबईकर सर्व येतील ना गाव भरून होईल मग थोड्या दिवसासाठी. तुझ्यावर पण डाव आहे? तुझ्यावर डाव आहे मग तुम्ही आउट झाला सगळेजण. मग टाइम प्लीज. भाई हा बघ कुठं झाडावर चढलाय. हा बघा विराट. ही तुमची लपायची जागा. वरती जावा वरती. जुन्या घरात सगळे लपलेत डायरेक्ट चिऱ्यांवरती. व्यवस्थित ठेवा म्हणजे आपल्याला परत मग हे नको करायला. हा आता ही काय ही का तुम्ही आता 8 दिवस 15 दिवस वापरले तर संपते. नाही पण बाकीची पण आणायचीत ना आपल्याला रोज. माहिती आहे ही नाही वापरायची प्रिया. मग कोणती? बाहेरची आहेत ना. हा काढलेली ती रानातली. ही सर्व शिस्तीत आहे ना लावून ठेवूया. लावून घेऊया. मग तेच बोलते मी इथं चिऱ्यांवरती व्यवस्थित राहील. इथे मात घालायचा आहे. इथे काय लावणार व्यवस्थित? कुठे माज घालायचा आहे? इथे कुठे मात घालूया व्यवस्थित करून नंतर. पण इथे पाणी जातं पावसाचं. ह्या साईडला एक साईडला बरं आहे ना. हा मग इथे मास घालूया. जागा हे आता चिरे आहेत ना उभे करून लाकडं लावून त्याच्यावर मास घालून ह्याच्यावर कशी टाकली तर मास कसं बांधणार? पत्रा कसा ठेवणार? चालेल. मग ते दोघं कुठे आहेत आपले? चंगू मग कुठे आहेत? काय काय झोपले का जागे आहेत ते? त्यांना बघते मी जरा. पाग्या दरवाजा बंद केलाय काय? शेरू झोपले का काय?
वाग्या, अरे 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 शेरू, कोण कोण दादाने बंद केलं तुला? हा थांब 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 थांब, ये माझे बच्चे लोग इकडे. वाग्या तू ये, पहिला तू, पहिला वाग्याला, पहिला तुला नाही. वाग्या इकडे ब ब ब ब. आपला खेळ करायचं ना. काय ना बांबू कुठला काय? हां, तू उलट्या साईडची गाडी आणली ना, बांबूच झाला. तर दुसरा बांबू बघायला लागेल. हा बांबूला हे चालणार, टेम्परी लावतात जेव्हा काल करायचं. त्या दिवशी कुणालचे बाबा ना बांबू तोडतायत. मग अशी म्हटलं काय झालं, गाडी घेऊन आले ना तर आपल्या आड्याचा हा बघा, हा बांबू आहे ना, मला वाटतं काहीतरी तुटला वाटतं, तो आता शॉर्ट झाला आहे. त्याच्यामुळे ते आता गेलेत बांबू तोडायला. ते बघा टॉमी, हा बघा, हा आपल्या भावेचा नवीन डॉगी. टॉमी नाव ठेवलं ना रे? टॉमी आहे बा. अय टॉमी, डोळे मस्त आहेत. दोघंजण घरात आहेत, त्यांना चपाती दिली खायला. हां खात आहेत ते दोघंजण. ते बघा आमच्या घरातले सर्व मंडळी गेलेत जुन्या घरी. म्हणजे आम्ही आता लाकडांना गेलो ना तेव्हा सर्वजण संगतच गेलो होतो. झाला तोडून? कुणाल ये घे, ये कुणाल, करंदी आहे तिथे. शेरू ओरडतो टॉमीवरती. किती हवे, 2 का 1च पाहिजे? एकच हवंय. खडसा लागला. हळूहळू त्याला पडलाय पट्टा. अंधार झाला किचन मध्ये. आता आपलं संध्याकाळचं काम किचनचं, एव्हा भांडी बिंडीला लावायची बाकी आहेत. आणि एक बातमी तुम्हाला सांगते, कदाचित उद्याला आपल्याकडे प्लास्टरचं काम चालू होईल. म्हणजे गेले किती दिवस आपल्याला राहिलं होतं ना बाकी, तर उद्याला येणार आहेत. आता बघूया, सकाळी येतील तेव्हा ते पण काम आपलं पूर्ण होऊन जाईल 2 दिवसामध्ये. आणि नंतर मग बाकी घरची साफसफाई. किती दिवस गेले ना, आपलं पडवीचं काम चालू आहे. रोज थोडं आपलं होतं आहे, पण खूप छान झालं. पडवीचं काम झालं ना, इतकं बरं वाटतं ना. आणि ते बघा भाग्या, शेरू आणि टॉमी आलाय ना, त्यांची मस्ती चालू आहे. काय आलं, कुणाला झालं काम? कोयता बाहेर असेल तर चला मित्रमैत्रिणींनो बोलते मी, कारण मागच्या एका व्हिडिओमध्ये ना मैत्रिणींनो असं म्हणाले ना, मी व्हिडिओ एंडिंग करायला. तर आपले एक भाऊ आहेत सबस्क्रायबर, त्यांनी कमेंट केली होती. दुसरे पण एक आहेत, त्यांनी कमेंट केली की ताई आम्ही पण तुमचे व्हिडिओ बघतो. म्हणजे मित्रमैत्रिणींनो असं म्हणा, फक्त मैत्रिणींनो म्हणू नका. त्याच्यामुळे मी आज मित्रमैत्रिणींनो हा शब्द वापरते. तर आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.